चिठ्ठ्यांचा खेळ सुरू करूया। प्रत्येक चिठ्ठीमध्ये एक टास्क लिहिला आहे। आणि दिलं नाही ना खोकी भाऊजी, नाहीतर आम्ही घरातल्या सगळ्या बायका आपण बस काय काय शशांक तू घेऊन नाही। हा बस ना, तिथे बसतो। सगळ्यात पहिले चिठ्ठी कोण काढणार? मी स्नेहलताला फोन करते। त्यापेक्षा भाभी त्या तू तुझ्या एखाद्या बालमित्र, मला काही मित्र माहिती तिची तुला लावलाय। दादा स्पीकरवर टाका। चक्क तू मला फोन करावास? रंग खेळलीस? नाही, आहे की पुसलास? असा कुठलाही रंग इतका वेळ राहतो का? माझ्या वतीने तू तुझ्या गालाला लाव। कधी कधी स्वतःच्या नशीब सतत सतत अशी भीती वाटते की विद्या हे सांग नाही, तू माझ्या विश्वास ठेवून मला पुन्हा एकदा संधी दिली आहेस, म्हटलं सारे रंग मी भरे। क्यूट आहे ग तू। एक काम कर, चला चला आता पुढची त्यानंतर आपल्या घरची जी नवी नवरी आहे देऊया। एक मिनिट अरे काय मला नाहीच वाचायची। अरे तुला तिच्या आणि शशांकच्या खोलीत जायचंय।